मराठी आरोग्य संजीवनी या आयुर्वेद चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. वातावरणामध्ये थोडासा बदल झाला किंवा व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं किंवा प्रतिकारशक्ती कमकुवत झाली की शरीर आजारी पडतं. सर्वात अगोदर अंगामध्ये ताप भरतो, खोकला येतो, थकवा जाणवतो. अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्ती ह्या संक्रमणाला बळी पडत असतात. या सध्याच्या घातक वातावरणामध्ये तर सर्दी, खोकला, ताप हा अंगावर काढणं अत्यंत धोकादायक ठरलं आहे. वेळेस योग्य आणि परिणामकारक उपाय करणं गरजेचं आहे. शिवाय घशाला खवखव होणं, श्वसनाला त्रास जाणवणं याकडे सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये असा उपाय आहे ज्याने कितीही जुनाट ताप असू द्या तो काही तासामध्ये उतरून जाईल. सर्दी खोकल्याची उबळ थांबणार आहे. छातीमध्ये जमा होत असलेला, घशाला चिकटून बसलेला मुरलेला कफ कितीही चिकट असू द्या तो पातळ होऊन छातीही मोकळी करणार आहे. फुफ्फुसातील घाणसुद्धा यानं साफ होणार आहे. तत्पूर्वी मराठी आरोग्य संजीवनी या आयुर्वेद चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. बघा, आपल्याला घरातील पदार्थ म्हणजे जिरे या उपायासाठी लागणार आहे. प्रत्येकजण फोडणीसाठी जिरे वापरत असतो. या जिऱ्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी फंगल गुण असतात, ज्यामुळं छाती जमा होणारा कफ, घशाला चिकटून बसलेला कफ पातळ करण्यासाठी उपयुक्त ठरतं. शिवाय यातील ज्वरनाशक गुणसुद्धा ताप उतरवायला तितकेच प्रभावीपणे काम करत असतात. बॅक्टेरियल आणि फंगल इन्फेक्शनपासून वाचवण्यासाठी जिरे शरीराची प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतात. आपल्याला चमचाभर जिरे खलबत्त्यामध्ये बारीक वाटून त्याची पावडर तयार करायची आहे. एक ग्लासभर पाणी गॅसवर भांड्यामध्ये उकळत ठेवायचं आहे. उकळत असताना यामध्ये ही वाटलेली जी पावडर आहे ती 1 चमचा ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला अत्यंत महत्त्वाचा पदार्थ लागणार आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ. गूळ जितका जुना असेल तितका उपयोगी ठरतो. गूळ नैसर्गिकपणे शरीराचं क्लिनिंग करत असतो, रक्ताचं शुद्धीकरण करतो. यातील अँटीऑक्सिडंट, झिंक आणि सेलेनियम आपल्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवायला अतिशय उपयुक्त असे ठरतात. रक्तातील हिमोग्लोबिन आहे हे सुद्धा वाढवायला यातील आयर्न जे आहे ते प्रभावीपणे काम करत असतं. शिवाय याच्यामुळं काय होतं, रक्तात ऑक्सिजन व्यवस्थितपणे पोचला जात असतो. शिवाय श्वसन यंत्रणा, फुफ्फुसे यातील घाण जी आहे, कफ जो आहे, इन्फेक्शनमुळे जमा होत असलेला जो कचरा आहे तो बाहेर टाकायला गुळ अतिशय उपयुक्त असा ठरतो. बघा, चमचाभर बारीक केलेला गुळ या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. दोन्हींचं मिश्रण हलवत हलवत ठेवायचं आहे. ज्यावेळी 5 ते 7 मिनिटांनंतर अर्ध्यावर शिल्लक येईल त्यावेळी गॅस बंद करायचा आहे. हा काढा थंड होऊ द्यायचा आहे. गाळणीच्या मदतीने एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. रोज सकाळी याचं आपल्याला सेवन करायचं आहे. याच्यामुळे छातीचा मुरलेला जो कफ आहे तो तर निघून जाईल. शिवाय फुफ्फुसाच्या पूर्णपणे स्वच्छता होणार आहे. तापासाठी अतिशय उपयुक्त आहे. किती जरी जुनाट ताप असेल किंवा ताप आल्यानंतर जो थकवा जाणवत असतो तो घालवायला सुद्धा हा जिऱ्याचा उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावीपणे काम करत असतो. मित्रांनो, हा उपाय जो आहे तो खोकला, सर्दी, ताप, शिवाय अंग दुखणं, तापानंतर जिभेची चव जाणं या सगळ्या गोष्टीवर अतिशय उपयुक्त असा आहे. हा उपाय करून बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका.